आज मी तुम्हाला लहान मुलांच्या सर्दीवर काही घरगुती उपचार सांगणार आहे। सर्वसाधारणपणे ओव्याचा वापर आपण स्वयंपाकघरात पदार्थाचा स्वाद वाढवण्यासाठी करतो। हाच ओवा छातीमधील कफ निघून येण्यासाठी उपयोगाचा ठरतो। या उपायामध्ये तुम्हाला तवा घ्यायचा आहे। त्या तव्यावर 2-3 चमचे ओवा टाकायचा आहे। त्यात तुम्ही लसूण देखील टाकू शकतात। जेव्हा तुमचा ओवा गरम होईल, तुमच्या मुलांना गॅस जवळ घेऊन यायचे आहे, परंतु तुम्हाला त्यांची खूप काळजी घ्यावी लागेल। त्यांना इजा होता कामा नये। या पद्धतीमध्ये तुम्ही घरातल्या कोणाची तरी हेल्प घेऊ शकतात। व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलांना वाफ देऊ शकतात। या पद्धतीने तुम्ही जर मुलांना वाफ दिली तर ही वाफ तुमच्या मुलांच्या नाकातोंडात जाईल, जेणेकरून तुमच्या मुलांना सर्दीवर नक्कीच फायदा मिळेल। तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, याने तुम्हाला फायदा होईल, परंतु तुम्हाला या उपायामध्ये मुलांची खूप काळजी घ्यावी लागेल। जर हा उपाय करणं तुम्हाला शक्य नसेल तर मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने ओव्याची वाफ कशी घेता येईल हे सांगते। तव्यावर 2-3 चमचे ओवा टाकायचा। हा ओवा चांगला भाजल्यानंतर तुम्ही हा ओवा रुमालावर टाकून घ्यायचा। त्यानंतर तुम्ही या रुमालची अशा पद्धतीने गाठ बांधायची। हाच रुमाल मुले जेव्हा झोपलेली असेल त्यावेळी त्यांच्या नाकाजवळ घेऊन जायचा, जेणेकरून श्वसनावाटे त्यांच्या शरीरात ही वाफ जाईल। नंतर हाच रुमाल तुम्ही त्यांच्या साईडला ठेवून द्यायचा। दुसरा उपाय आहे वेखंड पावडर। वेखंड पावडर ही तुम्हाला किराणा दुकानमध्ये इझिली भेटून जाईल। 1 चमचा वेखंड पावडर घ्यायची आहे। त्यानंतर तुम्हाला जसे पाणी लागेल तसे थोडे थोडे मिक्स करत त्याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे। तुमची मुले जेव्हा झोपलेली असेल तेव्हा त्यांच्या नाकाला आणि कपाळाला ही वेखंड पावडर लावून घ्यायची आहे। वेखंड पावडर ही सर्दी कमी करण्यास खूप फायद्याची ठरते। तुमची मुले जेव्हा झोपलेली असतात तेव्हाच त्यांना सर्दीमुळे गाढ झोप लागत नाही, कारण त्यांना श्वास घ्यायला त्रास होत असतो, म्हणून ते शांत झोपत नाही। तर अशा वेळी तुम्ही काय करावे, एखादा रुमाल, ब्लँकेट, चादर अशा पद्धतीने फोल्ड करून त्यांच्या डोक्याखाली ठेवून द्यायचे, जेणेकरून तुमच्या मुलांचे नाक हे सर्दीने भरणार नाही आणि त्यांना श्वास घ्यायला त्रास होणार नाही आणि मग ते शांत झोपतील। तुम्ही तुमच्या मुलांना डाव्या किंवा उजव्या कुशीवर झोपवा, जेणेकरून त्यांना एका नाकपुडीने श्वास घेता येईल। सर्दी झाल्यावर हे मशीनने वाफ दिली जाते, परंतु हे मशीन सगळ्यांकडेच असते असे नाही, आणि असले तरी लहान मुले या मशीनने वाफ घेण्यास तयार नसतात। तर त्यासाठी आम्ही एक घरगुती उपाय करायचो, जेणेकरून आपल्या मुलांना वाफही दिली जाईल। मुले वाफ घेण्यास तयार नसतात तर तुम्ही अशा वेळी काय करायचे, बाथरूममध्ये गरम पाण्याचे नळ किंवा शॉवर चालू करून द्यायचे, दरवाजा बंद करून घ्यायचा। 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात की बाथरूममध्ये मोठ्या प्रमाणात गरम पाण्याच्या वाफा तयार झालेल्या असतात। तुम्ही तुमच्या मुलांना बाथरूममध्ये घेऊन जायचे, ही वाफ तुमच्या मुलांच्या नाकात जाईल आणि त्यांचे नाक मोकळे होतील। हा उपाय तुम्हाला मुले झोपण्या अगोदर करायचा आहे, म्हणजे तुमच्या मुलांना रात्री शांत झोप लागेल। आज मी तुम्हाला जे उपाय दाखवले आहे ते सर्व उपाय मी माझ्या मुलीसाठी करत असते, आणि जर तुमच्या मुलांना हे उपाय करूनही बरे नाही वाटले तर तुम्ही डॉक्टरांना नक्की दाखवा। माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे मला नक्की कळवा। जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।